नमस्कार, मी स्वामिनी आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते। तर आज आपण बघणार आहोत माझं होम ऑफिस मी दिवाळीसाठी कसं डेकोरेट केलं। सो माझा स्टुडिओ हा आधी असा दिसत होता। सगळ्यात पहिल्यांदा मी माझं डेस्क आवरून घेतलं। ते झाल्यानंतर माझ्याकडे असे काही इकडे बॉक्सेस होते, त्याच्यावरती मी हे बेडशीट टाकलं। तुमच्याकडे पण असे कुठले बॉक्सेस असतील तर तुम्ही ते असे छान अरेंज करून त्याच्यावरती कोणतेही बेडशीट तुम्ही वापरू शकता। आणि त्यानंतर ही अशी फेस्टिव्ह ओढणी मी इकडे वापरतेय। माझ्याकडे काही आर्टिफिशियल फ्लावर्स आहेत, ती मी या कॉर्नर मध्ये ठेवतेय। त्यानंतर त्याच्या खाली हा कोस्टर आहे, तो मी स्वतः बनवलाय, त्याचा पण एक व्हिडिओ आहे, मी मागे केला होता। आणि या कोस्टर वरती मी ही माझी युकुलेले ठेवणार आहे। हे झाल्यानंतर माझ्याकडे हे असं आर्टिफिशियल प्लांट आहे, ते पण मी ठेवतेय। आणि त्यानंतर ही दिवाळी बास्केट, ज्याचा सेपरेट व्हिडिओ मी तयार केलेला आहे। छान दिवाळी गिफ्टसाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता। सो ती बास्केट सुद्धा मी या दोन्ही गोष्टींच्या मध्ये ठेवतेय। आणि त्याच्या बाजूनी हे जे येलो लाईट्स आहेत हे त्याच्यामध्ये सोडतेय। माझ्याकडे अजून अशा काही दिवाळीसाठी डेकोरेटिव्ह रिंग्स आहेत, तर त्या मी इकडे प्लेस करतेय। दोन्ही बाजूंना दोन दोन अशा मी प्लेस केल्यात आणि बरोबर मध्ये या दोन पणत्या मी ठेवतेय। या पणत्या कशा तयार करायच्या, कशा पद्धतीने रंगवायच्या याचाही एक वेगळा व्हिडिओ मी केलेला आहे, तो पण तुम्ही नक्की चेक करा। आणि या प्रत्येक रिंग मध्ये, बास्केट मध्ये आणि या पणत्यांमध्ये मी या कॅन्डल्स ठेवलेले आहेत। हा माझ्या स्टुडिओमध्ये दिवाळी कॉर्नर छान पद्धतीने तयार झाला। फेरी लाईट्स आणि या ज्या कॅन्डल्स आहेत याचा लुक अतिशय सुंदर दिसत होता। त्यानंतर अशा आर्टिफिशियल माळा मी संपूर्ण स्टुडिओमध्ये लावून घेतल्या। हे झाल्यानंतर माझा जो झोपाळा आहे त्याच्या भोवती सुद्धा मी अशा एक एक माळा लावून घेतल्या। त्यानंतर जो DIY लॅम्प आपण तयार केला त्याच्यातल्या प्रत्येक कॅन्डल्स मी आधी ऑन केल्या आणि माझ्या डेस्क वरती मी हा छान ठेवला। त्यानंतर अजून थोडा डेस्क क्लिअर केला आणि एका ताटलीत दिवाळीसाठी या माझ्या प्रत्येक दिव्याची छान अरेंजमेंट करून ठेवली। माझ्या स्टुडिओमध्ये अजून एक ही अशी ब्रिक वॉल आहे, जिथे मी माझ्या मेन चॅनलचे म्हणजेच स्वामिनी कुलकर्णी या माझ्या म्युझिक चॅनलचे व्हिडिओ मी शूट करते। तिकडे मी या स्टूलवरती दिव्यांची प्लेट आहे ती मी अशी छान इकडे ठेवून दिली। ते झाल्यानंतर पुन्हा एकदा मी माझा डेस्क रिअरेंज करायला सुरुवात केली। सगळ्या वस्तू ठेवल्यानंतर मी ह्याच्यात सुद्धा फेरी लाईट सोडले। तर माझ्याकडे अशा काही डेकोरेटिव्ह लेसेस आहेत ज्या मी लिव्हिंग रूम मेकओव्हर मध्ये पण तुम्हाला दाखवल्या होत्या। सो इकडे जे माझं एडिटिंग डेस्क आहे तिकडे मी या लेसेस कडेला लावून घेतल्या। आणि एडिटिंग डेस्कच्या मागे सुद्धा मी फेरी लाईट्स लावणार आहे अशा पद्धतीने। त्यानंतर हा जो बेड आहे याच्यावरती छान कुशन्स ठेवल्यात। या ज्या माझ्या कुशन्स आहेत याची जी कव्हर्स आहेत ही थोडीशी डूडल फॉर्म मध्ये आहेत, पण सगळी कुशन कव्हर्स बदलण्याच्या ऐवजी मी हे असं फेस्टिव्ह कापड घेतलं, ते तिन्ही कुशन्सच्या वरती असं ठेवलं आणि याचा आउटपुट अतिशय छान आला। सो हे झाल्यानंतर प्रत्येक ठिकाणी मी अशा बॅटरी कॅन्डल्स लावल्या।
आणि माझं ऑफिस दिवाळीसाठी छान तयार झालं होतं. त्यानंतर माझ्याकडे अजून एक असं फॅब्रिक होतं, ते मी बेडवरती ठेवलं आणि त्याच्यावरती हा छान असा स्टीलचा ट्रे आहे तो मी ठेवलाय. त्यानंतर 2 पणत्या ठेवल्या. त्याच्यानंतर हे गोल्डन असे दिया होल्डर्स आहेत ते मी त्या पणत्यांमध्ये ठेवले आणि त्याच्यामध्ये या कॅन्डल्स ठेवल्या. नंतर मगाशी दाखवल्याप्रमाणे ह्या डेकोरेटिव्ह रिंग्स ठेवल्यात आणि त्यानंतर फायनली माझा लाडका चहा मी त्या ट्रेमध्ये आणून ठेवला. सो माझा संपूर्ण स्टुडिओ हा दिवाळीसाठी तयार झाला आणि माझा लाडका चहा मी माझ्या ऑफिसमध्ये बसून छान एन्जॉय करू शकते. सो अशा पद्धतीने व्हाईट लाईटमध्ये माझा स्टुडिओ दिसत होता. आता आपण बघूयात खास दिवाळीसाठी फक्त येलो लाईट्समध्ये माझं संपूर्ण स्टुडिओ, माझं होम ऑफिस कसं दिसत होतं. संपूर्ण स्टुडिओमध्ये मेजॉरिटी मी सगळे केलेले DIYs ठेवलेले आहेत. इकडे मी माझं काम करत असते, एडिटिंग करत असते आणि शक्यतो जेव्हा आपले सण असतात तेव्हा आपली वर्कस्पेससुद्धा आपण छान पद्धतीने डेकोरेट केली तर आपल्याला काम करताना अजून उत्साह येतो, आपली प्रोडक्टिव्हिटी वाढते. आणि दिवाळी हा माझा अत्यंत लाडका सण आहे, दिव्यांचा सण आहे. त्यामुळे जमेल तितकं छान व्हायब्रंट कलर्स वापरून, ब्राईट कलर्स वापरून, भरपूर दिवे वापरून आणि भरपूर डेकोरेशन करून मला माझं घर सजवायला प्रचंड आवडतं. बाकीचं संपूर्ण घर जसं मी सजवलं, जसं आपण सजवतो त्याचप्रमाणे तुम्ही जिथे काम करताय ती सुद्धा स्पेस डेकोरेट करायला विसरू नका. मागच्या वर्षापासून वर्क फ्रॉम होम हे जास्त प्रमाणात सुरू झालं, त्यामुळे तुमच्या घरातलं जे तुमचं होम ऑफिस असेल, तुमची वर्कस्पेस असेल जिथे तुम्ही काम करता ती सुद्धा थोड्या प्रमाणात जर तुम्ही डेकोरेट केलीत छान दिवाळीसाठी तर तुम्हाला सुद्धा काम करताना खूप आनंद मिळेल याची मला खात्री आहे. सो अशा पद्धतीने मी माझं होम ऑफिस, माझा यूट्यूब स्टुडिओ मी डेकोरेट केला आहे. ही आयडिया जर तुम्ही रिक्रिएट केलीत तर इंस्टाग्रामवरती मला फोटो पाठवायला विसरू नका. माझं इंस्टाग्रामचं हँडल @संगीतमयस्वामिनी. मला नक्की टॅग करा आणि मला तुमचे रिक्रिएशन्स बघायला नक्की आवडतील. आय होप की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि स्वामिनी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल देन, बाय बाय.